आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. अंधाच्या आनंदात प्रकाश, प्रशांत तोरसकर झाला खुश. हे देवा माझं ऐकलास, वहिनी निवडून आल्या. मी कोणाबद्दल आणि असे का बोलते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. चला तर मग काय घडलंय पाहायला. नमस्कार, मी अनिल पाटील, महानकर न्यूज कोहनुरे रिपोर्टर. निप्पाणी विधानसभा मतक्षेत्रातील नुकत्याच झालेल्या निवडणुकीसाठी निप्पाणीच्या विद्यमान आमदार शशिकला चोल्ले वहिनी निवडून येण्यासाठी कोहनुळेतील प्रशांत तोरसकर यांनी कोहनुळे ते आपाजीवाडीपर्यंत दंडवत घालून एक प्रकारचे साकडे केले होते. त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार प्रशांत. नमस्कार प्रशांत, तू जे कोहनुळे ते आपाजीवाडीपर्यंत जे दंडवत घातला होतास, या दंडवताचं सार्थक झालं असं वाटतंय काय आणि शशिकला चोल्ले वहिनी निवडून आल्या याबद्दल तुझं मत काय? दंडवताला आमच्या सार्थक झालं आणि शशिकला चोल्ले वहिनी निवडून आल्या ही तर खूप चांगली गोष्ट झाली. आणि मला पहिला आभार मानावं वाटतं ते मतदारांचं. काय तमान निप्पाणी मतदारसंघातल्या सगळ्यांचा आभार मानतो मी की शशिकला चोल्ले वहिनींना तुम्ही निवडून देऊन काय पुन्हा एकदा विकासाची संधी तुम्ही विकास करण्याची संधी दिली ह्याबद्दल आभार आहे. कोहनुळेतून हा दंडवत झाल्यावर प्रशांत तुला काही बऱ्याच अडचणी आल्या, याबद्दल काही अडचणी तू आमच्या प्रेक्षकांना सांगू शकतोस? गेलं महिने दनवर, म्हणजे दनवर झाल्याआधी मी 4 महिने चप्पल काढलं होतं. जे वहिनीने जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत चप्पल घालत नाही. त्यावेळेस लोक म्हणत होती मला की प्रशांत तू काय यावेळेस चप्पल घालत येत नाही, तुला 5 वर्ष प्रशांत चप्पल. आणि ज्यावेळेस दनवर घातलो आम्ही त्यावेळेस म्हणजे लोकांनी एवढं बरं आणलं की आमच्यावर की आम्ही तुमच्या घराच्या कापड्या हे करू ते करू. मला लोक म्हणजे हे लोकांना एवढंच म्हणायचं आहे काय आमच्या कपड्यावाडे राहू द्या, पावसाळा चालू झाला आहे, तुमच्या ते कपडे नीट शिकून घ्या. एकंदरीत या विजयासाठी तुझा तू घातलेला दंडवत सार्थकी लागला आणि या दंडवतामुळेच विजय झाला असं म्हटलं तर काय कसं तुझं म्हणणं काय? माझं म्हणणं असं नाही, दंडवटाबा सार्थकांच्या मतदारांनी आम्हाला खूप चांगली साथ दिली. वहिनीच्या विकास कामाकडे वहिनीने बघितलं आणि लोकांना आज असं वाटतं की देश स्वतंत्र झाला बाबा असं आज आम्हाला वाटू लागलं. त्यामुळे लोकांना बी समजू लागलं की बाबा मतदान टाकायचं कोणाला आणि नाही कोणाला. ते वहिनीनं तुम्ही निवडून दिला ही खूप चांगली गोष्ट झाली. यानंतर वहिनी जसं पवार साहेबांनी आपली 12 मध्ये बसवली होती, 12 मध्येचा विकास केला होता, जसं वहिनी आता या आपल्या निप्पाणी जिल्ह्या निप्पाणी आपलं निप्पाणी तालुक्याचा विकास करते. आणि त्यावेळेस पवार साहेब इकडे पुन्हा येतील आपल्याकडे सभेला, त्यावेळेस पवार साहेब म्हणतील अरे हे मी 12 मध्ये चुकून मी 12 मध्ये चालू काय. निप्पाणी मतदारसंघामध्ये गेल्या आमदारकीच्या काळामध्ये वहिनीने 750 कोटीच्या वर काहीतरी कामं केली होती आणि आता सध्या विद्यमान आमदार झालेले आहेत आणि आता भाजपचं सरकार येणार अशा प्रकारचे संकेत मिळत आहेत, त्यामुळे त्यांना मंत्रीपद मिळणार अशा प्रकारचे काही तुम्हाला काय हे वाटते काय? भाजपचं आमचं सरकार येईल याची आम्हाला गॅरंटी आहे सोडा, कारण आम्हाला वहिनीनं आमचं मंत्रिपद मिळणार. वहिनीनं मंत्रिपद मिळालं वहिनीची विकास न मिळवलं होणार त्याची आता तुम्हाला बोललोच मी. तशी 12 मध्ये शरद पवार बसली होती आणि कसं शरद पवार म्हणतात 12 मध्ये जे शरद पवारचे 12 मध्ये तसं आमच्या वहिनीचा विकास होणार. लिप्पाणीचे चोल्ले वहिनी आणि चोल्ले वहिनीची लिप्पाणी जसं. आणि एक गोष्ट अशी होणार की ज्यावेळी शरद पवार आमच्याकडे सभेला येणार काय त्या शरद पवार ड्रायव्हरला म्हणणार अरे ड्रायव्हर हे तुला ना गाडी घालण्यासाठी कर्नाटक आहात, बेळगाव जिल्ह्यात लिप्पाणी तालुक्यात आणि तुला आपल्या 12 मध्ये कशाला गाडी आणलीस. पण त्यावेळेस ड्रायव्हर म्हणेल काय अहो नाही साहेब हे तर लिप्पाणीच आहे, इथला लिप्पाणीतला विकास बघा, 12 मध्येसाठी ही आमची कॉपीज करून टाकली. नक्कीच प्रशांत तू म्हणतोस त्याप्रमाणे चोल्ले वहिनी निप्पाणीची 12 मती करतील. ह्या निवडणुकीमध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांनी पैसे वाटण्याचा प्रकार झाला, त्याबद्दल कोहनुळेत देखील पैसे वाटण्यात येत असल्याची अफवा उठली, पैशावर इलेक्शन झालं असं म्हणतात, याबद्दल तुझं मत काय? नाही पैशावर इलेक्शन म्हणतो ते पैसे वाटलं असं त्यांच्याकडे होतच की पैसे त्यांना काय वाटायला नसते. इलेक्शन झाली फक्त कामाच्या जोरावर वहिनीच्या विश्वासाच्या जोरावर. वहिनीने विश्वास दिला गरीबांना की मी तुमच्या पाठीशी आहे,
जसं मासेब जिजाऊने विश्वास दिला रयतेच्या पाठीमा आम्ही आहे, आम्ही समजा शुभ आहे, तसं वहिनीने विश्वास दिला या रयतेला काय तुमच्या पाठीशी आम्ही आहे, भिळू नका तुम्ही. निप्पाणीच्या विधानसभा मतक्षेत्रामध्ये शशिकला जुल्लेवाहिनी निवडून याव्यात यासाठी कोहनळी ते आपाजीवाडी दंडवत घालून व गेले 3 ते 4 महिन्यांपासून पायात चप्पल न घालता एक प्रकारचा जुल्लेवाहिनींना निवडून देण्याचा निर्धार पक्का निर्धार त्यांनी केला होता. या निर्धाराचे पालन करून त्यांनी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांना ते चप्पल दिलेले आहेत, ते चप्पल त्यांनी पायामध्ये आता परिधान केलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी कोहनळी ते आपाजीवाडीपर्यंत दंडवत घातला आहे. अशा प्रकारचा एक मनोदय प्रशांत तोरसकर यांनी केला होता. महानकर न्यूजशी त्यांनी आताच आपल्याशी बोलणं केलं, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. धन्यवाद. महानकारी न्यूज साठी कोगनोळीहून अनिल पाटील.